तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। तिलारीच्या कालव्याच्या गळतीबाबत एक मोठी बातमी समोर येते। तिलारी प्रकल्पातील पेडणे तालुक्यात येणारा कालवा ठिकठिकाणी झिरपत असल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे। धारगळ दाडाची वाडी परिसर आणि आयुष हॉस्पिटल परिसर, सुके कुळण परिसर, तोरसे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तिलारी कालव्यांना भगदाड पडली असून ठिकठिकाणी पाणी वाया जात आहे। शेताला तलावाचं स्वरूप आलंय, चिऱ्यांच्या खाणी तुडुंब भरलेले आहेत असं चित्र धारगळ परिसरात आणि सुके कुळण भागात दिसून येत आहे। याकडे जलसिंचन खात्याचं पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे। राज्य सरकारनं महाराष्ट्र सरकार बरोबर करार करत असताना तिलारी इथं पाणी प्रकल्प उभारला आणि त्यावेळी ठरलं होतं की 75% पाणी हे गोवा सरकारला आणि 30% पाणी महाराष्ट्र सरकारला आणि तशा प्रकारे 75% खर्च गोवा सरकारनं केला होता। प्रकल्पातून कालवे बांधत असताना ते पाणी महाराष्ट्रातून पेडणे तालुक्यात आणण्यासाठी पाटबंधारे अंतर्गत ठिकठिकाणी कालवे उभारले, परंतु हे कालव्यांचं काम निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे अनेक ठिकाणी कालव्यांना गळती लागलेली आहे। यातून पाणी वाया जात असल्यामुळे कधी-कधी पाणी टंचाईही निर्माण होते। तोरसे राजवेल येथील तिलारी कालव्यातील ठिकठिकाणी गळती लागली होती। या पाण्यामुळे परिसरातील घरांना धोका निर्माण झाल्याने वेळोवेळी पेडणे तालुका विकास समितीने आवाज उठवलाय। शिवाय लेखी निवेदनही सरकारला सादर केली आहेत, परंतु पेडणे तालुक्यात जे कालवे ज्यांच्या बागायती शेतीच्या जवळून गेलेत ते कालवे नादुरुस्त आहेत, त्यांची दुरुस्ती करण्यास आजपर्यंत जलसिंचन विभागाला मुहूर्त का सापडत नाही असा सवाल नागरिकातून उपस्थित होतोय। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।